मागील 8 महिन्यापासून जिल्ह्यामध्ये ऑक्सिजन नर्स हा कन्सेप्ट आम्ही राबवतो आहोत. माननीय आरोग्यमंत्री महोदयांनी सुद्धा याचा काल उल्लेख केला. त्याच्यामध्ये बेसिकली एक डेडिकेटेड नर्स ही कंटिन्युअस ऑक्सिजनचं मॉनिटरिंग पेशंटवरती करेल. पेशंटचं जर ऑक्सिजन ड्रॉपडाऊन असेल तर वाढवायचं, जर वाढत असेल तर कमी करायचं, आणि विशेष करून ऑक्सिजनचे जे लिकेजेस किंवा जो वेस्टेज आहे तो कमी होईल. आणि जेव्हा पेशंटला मास्क पेशंट काढतो किंवा पेशंट बाथरूमला जायचं म्हणतो त्यावेळी त्याचा एस टी ओ टू किती आहे हे व्यवस्थित चेक केल्यानंतरच त्याला अलाव करायचं. यासाठी डेडिकेटेड नर्स 50 बेडच्या मागे असते, तिला आपण ऑक्सिजन नर्स म्हणून सांगतो. त्याने प्रत्येक तासाला प्रत्येकाचं एस टी ओ टू मॉनिटरिंग करावं. तर याचा फक्त प्रामुख्याने उद्देश जेणेकरून ऑक्सिजनची बचतही होईल आणि योग्य व्यक्तीला योग्य प्रमाणाचा ऑक्सिजन मिळेल, हा त्याचे प्रामुख्याने भाग आहे. आमच्याकडे रेल्वे कोचेसमध्ये साधारणतः 378 बेड्स आहेत, त्यापैकी 850 पेशंट तिथं ऑक्युपाईड आहेत. तिथं खास करून आणि बीएमएस डॉक्टर, आमच्याकडे डॉक्टरांचा प्रचंड शॉर्टेज आहे, तर बीएमएस डॉक्टरना ट्रेन करून ते त्यांचं 3-4 टाइम त्यांचं मॉनिटरिंग करतात. जर पेशंट क्रिटिकल होत असेल तर त्याला सिव्हिलला पाठवलं जातं आणि त्यांचं जेवण खाणं पिणं सर्व रेल्वे कॅन्टीनच्या माध्यमातून होतं, बाकी रेल्वे सिक्युरिटी प्रोव्हाइड करते. तर एक चांगल्या पद्धतीने रेल्वे कोचेसचा अनुभव आमच्याकडे आहे. रेल्वेचं टेम्परेचर सुद्धा कमी करण्यासाठी कूलर्स आणि वरून गनी बॅग्सने वॉटर हे सर्व देण्यात आलेलं आहे. एप्रिलच्या 6 तारखेला जवळपास आमच्याकडे एका दिवसाला 1200 पेशंट्स आले होते. नंतरच्या काळामध्ये मग 1800-1900 आले. आता मागच्या 7 दिवसापासून 250 ते 300 ह्या रेंजमध्ये पेशंट्स येत आहेत. याच्या मागचं प्रामुख्याने कारण आहे की आयसोलेशन फॅसिलिटी जास्तीत जास्त बघण्यात आलेल्या आहेत. पीएससी असेल, आरएच असेल, शाळा असेल, हॉस्टेल असेल, आणि ह्या ठिकाणी प्रत्येक पेशंटला तिथून शिफ्ट कसं करायचं जेणेकरून पेशंट घरी राहणार नाही आणि घरी राहिलेला पेशंट हा दुसऱ्यांना ट्रान्समिट करतो किंवा नातेवाईक ट्रान्समिट करतात. तर हे 100% आयसोलेशन पॉलिसी हा एक खूप चांगला मुद्दा आम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये करतो. आमच्याकडे साधारणतः 1280 ऑक्सिजन बेड्स आहेत, ऑक्सिजन आयसीयू बेड्स. त्यापैकी आज जवळपास 200 ते वरती बेड्स खाली आहेत. कोविड केअर सेंटरला 1150 बेड आहेत, तिथं सुद्धा जवळपास 400 ते 500 बेड्स खाली आहेत. आणि हॉस्टेल्स, आर एच, पी एस सीमध्ये 5 ते 6 हजारच्या आसपास बेड आहेत, तिथं सुद्धा बेड्स खाली आहेत. या सर्व फॅसिलिटीचा वापर जो आहे आयसोलेशनचा, तर वापराचा एकमेव उद्देश हा आहे की जास्तीत जास्त लोकांना ऍडमिट केलं जावं जेणेकरून संसर्ग होणार नाही. आणि मला वाटतं की वॅक्सिनेशन, अर्ली टेस्टिंग, अर्ली ट्रॅकिंग, अर्ली आयसोलेशन आणि ट्रीटमेंट हे एक प्रमुख कारण असावं जेणेकरून हा पॅन्डेमिकची वेव कमी होते. अदरवाइज पॅन्डेमिकचं कामच आहे की ग्रोथ अप जाणे आणि नंतर खाली जाणे, परंतु नंदुरबारमध्ये ते चांगल्या पद्धतीने दिसायला मिळत आहे. धन्यवाद.